नमस्कार. तर कशा आहात तुम्ही सगळे? माझ्या नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा तुमचं सगळ्यांचं एकदा स्वागत आहे. तर मी आज तुम्हाला आईच्या हातची होळी स्पेशल पुरणपोळी बनवून दाखवणार आहे. तर इथे बघा, चण्याची डाळ 4 ते 5 तास भिजत घातलेली. आता मी ही डाळ मस्त अशी धुवून घेतलेली आहे आणि या डाळीमध्ये 3 तांबे पाणी ओतून घेणार आहे. तर बघा, मी डाळीमध्ये 3 तांबे पाणी ओतून घेतलेलं आहे. आता आपण ही डाळ चुलीवरती 1.5 ते 2 तास शिजवून घ्यायची आहे मस्त अशी. तर बघा, आता आपल्या डाळीला मस्त असा उकळ आलेला आहे. हा बघा. तर बघा, मी डाळ 1.5 तास मस्त अशी शिजवलेली आहे आणि डाळीमधलं पाणी सगळं सुकलेलं आहे आणि डाळ पण मस्त अशी शिजलेली आहे बघा. आता आपण डाळीमध्ये गूळ खिसून घालून घेऊया आणि सगळा गूळ डाळीमध्ये मेल्ट करून घेऊया. चमच्याच्या सहाय्याने सगळी डाळ चालवतच राहायची आहे, नाहीतर डाळ पेटू शकते. तर बघा, अशा प्रकारे मस्त अशी सगळी डाळीमध्ये गूळ मिक्स करून घ्यायचा आहे. तर हा बघा, मी सगळा डाळीमध्ये गूळ मिक्स करून घेतलेला आहे. हा बघा, आणि गुळाने पाणी सोडायला सुरुवात केलेली आहे. आता आपण हा गूळ जोपर्यंत पूर्ण सुकत नाही तोपर्यंत आपण शिजवून घ्यायचा. तर बघा, आता सगळा गूळ डाळीमध्ये सुकलेला आहे. आता आईने इकडे पाट्यावरती पारंपरिक पद्धतीने पुरण वाटायला चालू केलेलं आहे. अशा प्रकारे पुरण वाटलं तर एकदम पुरण लीन होते आणि पुरणपोळी तुटतसुद्धा नाही आणि खायला पण खूप छान लागते. आता आई सगळं पुरण अशाच प्रकारे पाट्यावरती वाटून घेणार आहे. आई इकडे पुरण वाटते तोपर्यंत मी पुरणपोळी बनवण्यासाठी पीठ मळून घेते. तर मी त्यासाठी मैदा मस्त असा चाळून घेतलेला आहे. आता मी या मैद्यामध्ये थोडीशी हळदी घालून घेणार आहे. हळदी घातल्याने आपल्या पुरणपोळीला मस्त असा पिवळा कलर येईल. आणि सगळी हळदी मैद्यामध्ये मिक्स करून थोडं थोडं पाणी घालून आपण हे पीठ मळून घ्यायचं आहे. थोडं थोडंच पाणी घालून हे पीठ मळायचं आहे, नाहीतर पीठ पातळ होऊ शकतं. अशा प्रकारे. तर बघा, मी मस्त असं पीठ मळलेलं आहे. आता मी या पिठामध्ये थोडंसं तेल घालून अर्धा तास हे पीठ असंच मळून घेणार आहे, की जेणेकरून आपल्या पुरणपोळ्या मस्त अशा मऊ लुसलुशीत होतील आणि पुरणपोळी तुटणार सुद्धा नाही. तर बघा, मी मस्त असं पीठ मळून घेतलेलं आहे आणि आईने पुरणसुद्धा वाटलेलं आहे. तर चला, आता आपण पुरणपोळ्या बनवायला चालू करूया. त्यासाठी आईने पुरणपोळीमध्ये पुरण भरलेलं आहे आणि पुरणपोळी लाटायला घेतलेलं आहे. अगदी हलक्या हाताने ही पुरणपोळी लाटून घ्यायची आहे. हलक्याच हाताने ही पुरणपोळी लाटायची, नाही तर पुरणपोळी तुटू शकते आणि पुरण बाहेर येऊ शकतं. तर बघा, आईने मस्त अशी पुरणपोळी लाटलेली आहे. आता आपण पुरणपोळी भाजून घेऊया. त्यासाठी चुलीवरती तवा ठेवून तो मस्त गरम करून घेतलेला आहे आणि त्याच्यावरती पुरणपोळी घातलेली आहे आणि मस्त अशी पुरणपोळी भाजून घ्यायची आहे. तेल किंवा तूप लावून ही पुरणपोळी आपण भाजायची आहे. इकडे मी पुरणपोळ्या भाजत आहे आणि इकडे आई मस्त अशा पुरणपोळ्या लाटत आहे. तर बघा, मस्त अशी आपली मऊ लुसलुशीत पुरणपोळी तयार आहे बघा. आता सगळ्या पुरणपोळ्या आपण अशाच बनवून भाजून घेऊया.
तर बघा आपल्या पुरणपोळ्या तयार आहेत. ही मैद्याच्या पिठाची पुरणपोळी आहे. या पिठामध्ये हळदी घातलेली आहे म्हणून ही पिवळ्या कलरची आहे. आणि ही गव्हाच्या पिठाची पुरणपोळी आहे. याच्यामध्ये हळदी घातलेली नाही आहे. तर बघा आपल्या मैद्याच्या आणि गव्हाच्या पिठाच्या पुरणपोळ्या तयार आहेत. जर तुम्हाला माझी ही व्हिडिओ आवडली तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि प्लीज मला सपोर्ट करा.